स्वामी आई म्हणते, तुझ्या अपयशाची लोक पाहतायत ती सगळी स्वप्ने खोटी कर. दुसऱ्यांची रेग पुसण्यापेक्षा स्वतःचीच तू मोठी कर. आणि हे केलंस ना तुझं कधीच काही अडणार नाही. स्वामी आई म्हणतात, माझ्या बाळाचं कधीच वाईट होणार नाही, कारण साक्षात मी त्याच्या पाठीशी उभी आहे. अहो, कधी स्वामी वेगवेगळ्या रूपात, कधी आई, कधी पिता, ब्रह्मांडात व्यापून तोच आहे. प्रत्येक रूपात त्याची कृपा आहे. म्हणून त्याला शरण जा. त्याने लावलेल्या दिव्याच्या लख प्रकाशात स्वतःचं भविष्य उज्ज्वल करून घ्या. स्वामी आई हृदयी घेई विनवी तुला लेकरू. स्वामी हो विनवी तुला लेकरू. स्वामी हो.